जवानों की मौत हो गई जबकि एक घायल है। मिली जानकारी के अनुसार शनिवार को सेना के जवानों ये दस्ता सेना का एक टोही दस्ता था जो अग्रम इलाके की तरफ जा रहा था। क्यारी के पास काफिले में शामिल एक वाहन के ड्राइवर ने ट्रक पर कंट्रोल खो दिया, जिससे ट्रक अनियंत्रित होकर खाई में जा गिरा, जबकि 2 घायल हुए थे। दोनों घायलों को इलाज के लिए अस्पताल में भर्ती कराया गया था। यहाँ इलाज के दौरान एक और जवान की मौत हो गई, दूसरे की हालत भी गंभीर बताई जा रही है। जय गजानन. आयुष्य म्हटलं की कित्येक सुखद आणि दुःखद घटनांना आपण सामोरे जात असतो, पण त्यातल्या त्यात एखाद्या भीषण अपघातासारख्या जीवनात बदल घडवून आणणाऱ्या घटना जेव्हा घडून जातात किंवा घडत असतात, तेव्हा संत किंवा देव यांच्यावरील आपली जी भक्ती असते, जो विश्वास असतो, तोच विश्वास आपल्या सामर्थ्याचं एक शक्तिशाली स्रोत बनतो आणि अशा घटनांमधून आपल्याला बाहेर काढतं. श्री गजानन महाराज यांच्या विजय ग्रंथात असं लिहिलेलं आहे की संत हे भक्तांवरील गंडांतर सहजपणे टाळू शकतात, पण तुमची भक्ती मात्र त्यांच्यावर पाहिजे. आजचा हा अनुभव काहीसा असाच आहे. हा अनुभव भारतीय लष्करातील कर्नल यांचा आहे. सच्चिदानंद श्री गजानन माऊली चॅरिटेबल फाउंडेशनच्या सहकार्याने कृपासागर वाहिनीने हा अनुभव तुमच्या समोर आज मी प्रस्तुत करणार आहे. तर नमस्कार, मी स्नेहल गाडेकर आणि आजचा जो आपला अनुभव आहे तो म्हणजे भारतीय लष्करातील माजी कर्नल सुनील देशपांडे यांचा आहे. संतांवरचा विश्वास एक गोष्ट मात्र स्पष्ट करतं की सामान्यांना समजण्या पलीकडे जाऊन, या जगाच्या भौतिक सीमेपलीकडे जाऊन व्यक्ती आणि दैवी यांच्यात एक बंधन निर्माण करतं आणि कुठलाही भक्त जेव्हा संकटात असतो तेव्हा संत हे आपल्याला मदत करत असतात. तर सुनील देशपांडे हे लष्करी सेवेत असताना 1972 साली त्यांचं युनिट हे सिक्कीम येथे 15,000 फूट उंच एका शिखरावर कार्यरत होतं. सगळ्यांना त्यावेळी 2 महिने वार्षिक सुट्टी मिळत असे आणि सुनील देशपांडे हे सुद्धा त्यांच्या वार्षिक सुट्टीसाठी त्यांच्या जिथे त्यांचं युनिट कार्यरत होतं तिथून घरी येण्यास निघाले. पण त्यांना त्यांच्या युनिटपासून सिलिगुडी हे अंतर गाठायचं होतं आणि हे अंतर होतं 260 किलोमीटरचं, जिथून त्यांना पुढे विमान पकडायचं होतं. हा 260 किलोमीटरचा जो प्रवास होता तो मात्र दुर्गम अशा पर्वत रांगांमधून होता, एक वळणदार घाटावर होता आणि नेहमीप्रमाणे ते आर्मी ट्रकमध्ये त्यांच्या 2 सहकार्याबरोबर काही मॉर्टर गन्स घेऊन निघाले आणि अचानक एका यू-टर्नवर त्यांच्या गाडीवरचा ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि त्यांची गाडी, त्यांचा ट्रक 200 फूट खोल अशा दरीत जाऊन कोसळला. हा अपघात एवढा भीषण होता की आपल्या भारतीय लष्करातील 3 सैनिक यात मारले गेले, पण सुनील देशपांडे हे गाडी बाहेर कसे फेकल्या गेले त्यांना आजपर्यंत आठवत नाहीये. आणि त्यांच्या बाजूला मात्र त्यांची ब्रीफकेस होती आणि तिथे त्यांना आपल्या गजानन महाराजांचा हा फोटो दिसला. त्या फोटोकडे जेव्हा त्यांची नजर गेली, जणू काही गजानन महाराज त्यांना सांगत होते की तू का घाबरतोयस, मी तुला यातून बाहेर काढणार आहे आणि तुला काहीही होऊ देणार नाहीये. हे पाठबळ त्यांना आलं त्यांच्या भक्तीमुळे आणि महाराजांच्या हस्तक्षेपामुळे. सुनील देशपांडे हे या भीषण अपघातातून बाहेर आले. आज जेव्हा त्यांना आठवतंय तेव्हा सवयीप्रमाणे ते जेव्हा ट्रकमध्ये बसले तेव्हा त्यांनी गजानन महाराजांचे नामस्मरण सुरू केले होते, जय गजानन श्री गजानन. आणि महाराजांनी आपल्या भक्तांना कसं संकटातून बाहेर काढलं आणि त्यांच्यावरचं गंडांतर टाळलं. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा अनुभव आवडला असेल तर शेअर करा, वाहिनीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. जय गजानन.